कुकिंग अँड बेकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत गाजर हलवा। तर सर्वप्रथम आपण 2 किलो गाजर घेतलेले आहेत। इकडे गाजर धुवून घेतलेले आहेत, ते आता आपण सर्वप्रथम सोलून घेऊया। तर सर्व गाजर आपले सोलून झालेले आहेत। आता आपण गाजर किसून घ्यायचे आहे किसणीवर। गाजर किसून झालेले आहेत। आता आपण टोप गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यात आपण अर्धा लिटर दूध टाकत आहोत। दूध टाकून झाल्यावर आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि गाजर शिजवत ठेवूया। गाजर शिजून त्यातलं गाजरचं जे पाणी सुटलेलं ते सर्व आटवून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया। तर याच्यामध्ये साखर आपण 3 ते 4 ओंजळ टाकलेली आहे। आपल्याला हवं तेवढं गोड त्याप्रमाणे आपण साखर याच्यात घालायची आहे। आता साखर ढवळून झालेली आहे। तर आता आपण ड्रायफ्रुट्स मध्ये याच्यात बदाम टाकून घेऊयात। बदाम टाकून झाल्यावर काजू टाकूयात।
याच्यावर आपण तूप घालून घेऊयात. तर आता आपण याच्यावर 3 ते 4 चमचे तूप घालणार आहोत. त्यानंतर आपण याच्यात छोटा चमचा जायफळ पावडर घालणार आहोत. आणि आता ही आपण वेलची पावडर टाकली, तर वेलच्या याच्यात 8 ते 9 वेलच्या घेतलेल्या आहेत आपण. तर आता आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. त्यातलं सर्व दूध आणि जे गाजराचं पाणी सुटलेलं ते व्यवस्थित आटलं आहे. तर आपला गाजर हलवा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.